किती मारतोस का? या माणसाने माझ्या संसाराचा वाटोळ केला. म्हणजे माका सांगा, सध्या प्रभादेवीच्या रूमची प्राइस काय चालू हा? असत करोडामध्ये. अहो, या माणसान 2010 मध्ये 10 लाखाला रूम विकले. आता आम्ही करोडच असतो. अरे विकून याचं काय करू? प्रभादेवी मध्ये 10 बाय 10ची खोली होती, ती विकून ना भांडूप मध्ये मका 20 बाय 20 ची खोली मिळाली. खाली आपण राहता, वर भाडोत्री. आता भाडा खातस ना? ओ जाऊ द्या वहिनी. अरे त्याची अक्कल किती काढतोस? अरे काढून नाही तर काय करू? मका सांग, आता कंपनी शेअरची किंमत आता किती आहे? असत 15,000 रुपये. असत ना? या माणसाने 2015 मध्ये टाटा कंपनीचे 1000 शेअर फाट्या म्हणून 1500 ला विकले. काय सांगतो? आता ह्याच्या काय रावला फाटा? हा, अरे आता करोडच असतोस तू. अरे मेला ना ते शेअर विकले म्हणून पोरांची शिक्षण झाली. अरे काय ए, जाऊ दे. शेअर विकले म्हणून पोरा शिकले. काय चल. काय चाललंस खय? करोडपती हो. करोडपती हो? अरे घराने टोंबी मारून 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 नाही हैराण केला नाही. आता मी करोडपती होऊनच दाखवतले. पण कसं होतलस? कोकणात वाड वडिलांची जमीन हा ती इकान. तुझ्या